तो मुलगा बघा, छोटा वारकरी. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललोय वायंगणी गावात आणि तिथे गणेश जयंती निमित्त, उद्या गणेश जयंती आहे, त्याच्या निमित्त आज काहीतरी दिंडी भजनाचा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम बघायला चाललोय. आपले मित्र आहे तिकडे, चंदू सावंत, त्यांनी बोलवल्याने मग बोलत जाऊया. त्याने परत एकदा फोन केलेल्याने की एकदा ये, मस्त असता. तर चला जाऊन बघूया दिंडी भजनाचा कार्यक्रम काय आहे तो, कारण ते बोलतात की ट्रेक सीन वगैरे असतात. तर बघूया काय ट्रेक सीन वगैरे असतले. तर चला जाऊया वायंगणी गावात. माझ्यासोबत प्रणव येतात, प्रणव आणि मी चाललो. चला. पण याला वाटते आपले मित्रात चंदू सावंत, आपले दिसतात नाही व्यवस्थित, आता दिसतात. आणि यांनीच आपल्या बोलावल्याने इकडे दिंडी भजनाचा कार्यक्रम होईल. आणि हे असा रवळनाथ मंदिर वायंगणी ना, जाऊया आधी मंदिरात. काय कार्यक्रम बोललात? मागी गणेश जयंती उत्सवानिमित्त दिंडी भजनाचा कार्यक्रम. आणि काय कार्यक्रम असतात? उद्या मागी गणेश जयंती पूजा होतली. अच्छा. आज हे होतं आपलं गणेश याग, उद्या हवन होतं आणि सत्यनारायण महापूजा, बरं, महाआरती, महाप्रसाद आणि रात्री ऑर्केस्ट्रा. म्हणजे म्हणून दिंडी भजनाचा कार्यक्रम असतो. आणि हे दिंडी भजन कुठला? दिंडी भजन किंजवडे. आपण त्यांच्याशी पण बोलूया आणि त्यांचा पण एक नंबर घेऊया. आम्ही एक थोडा वेळ थांबतलो, जास्त वेळ पण नाही थांबतलो, कारण बराच धमाक झाला. आम्ही एक थोडा वेळ व्हिडिओ बनवूया आणि नंतर आम्ही निघतलो. ओके, तर आपण त्यांच्याशी पण थोडं बोलून घेऊया. चल. हे आपले मित्र, खास मित्र चंदू सावंत. आणि इकडे पूजेची तयारी चालू. पूजा उद्या आहे ना. इकडे मखर वगैरे बांधतात आणि ते काय गणेश मंदिर. गणेश मंदिर. इकडे पूजेची तयारी चालू आहे, मखर बांधतात. तर इकडे इथली गावातली महिला मंडळ महाप्रसादाची तयारी करतात. हे बघा, उद्या जो महाप्रसाद होईल त्याची तयारी चालू आहे. असं आहे, सगळी इथले स्थानिक लोक आहेत आणि सगळेजण मिळून उद्याच्या महाप्रसादाची तयारी करतात. तर आता पुढे जाऊया ना. इथे गणपती मंदिर ना, हे गणपती मंदिर. गणपती मंदिर आणि आता तिकडे दिंडी भजनाचा कार्यक्रम चालू होईल. तर आपण तिकडे जाऊया आणि दिंडी भजनाचा कार्यक्रम बघूया. चला जाऊया ना.
काय म्हणता? छोटा मुलगा बघा, छोटा वारकरी.
साठी प्रसाद पण वाटतात जे लोक कार्यक्रम बघू गेले त्यांच्यासाठी
Thank you.